शिवाजी पेठेतला जो बावडेक आखाराची तालीम आहे त्याला बावडेकर आखाडा म्हणतात. त्या ठिकाणी महाराष्ट्रातले दिग्गज लोक होते. त्या कुस्तीतले पहिलवान म्हणजे हाच माणूस हे ऑलिम्पिकला गेला पाहिजे. पेठेत शिवाजी तरुणमंडळाची टीम स्थापन झाल्यामुळं कोल्हापुरात अनेक टीम तयार झाल्या. राजेशाहीचा आधार असणाऱ्या टीमचा सुद्धा अनेक वेळा पराभव केला. शिवजयंती ही संकल्पना कोल्हापुरात शिवाजी पेठेत पहिल्यांदा निर्माण झाली. शाहू महाराजांनी सहकारी चळवळीचा महाराष्ट्रात पाया घातला. त्याच्यामध्ये शिवाजी पेठेतले कोण लोक होते? नमस्कार, मी यश दरेकर. इव्हॉल्विंग संडेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपलं सरचे स्वागत करतो. तर कोल्हापूरच्या इतिहासात इथल्या पेठेंचं खूप मोलाचं योगदान आहे. आज आपण अशाच एका पेठेच्या इतिहासाबद्दल जाणून घेणार आहोत, ती म्हणजे शिवाजी पेठ. आज आपल्यासोबत आहेत चंद्रकांत यादव सर, जे CITU संघटनेचे कार्यकारी अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर कोल्हापुरातील कम्युनिस्ट चळवळीचे सुद्धा ते ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. तर जास्त वेळ न घालवता आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया शिवाजी पेठेचा इतिहास. तर नमस्कार सर. नमस्कार. तर सर, आज आपण शिवाजी पेठेबद्दल जाणून घेणारच आहोत, त्याबरोबर कोल्हापूरबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना द्यावा. माझं नाव कॉम्रेड चंद्रकांत यादव, राहणार शिवाजी पेठ. मी कम्युनिस्ट पक्षात काम करतो. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सदस्य आहे. गेली 40 वर्ष पक्षाच्या पदावर काम करून आत्ता मी स्वयंप्रेरित पदावरून झालो असलो तरी कामगार संघटनात फुल ॲक्टिव्ह आहोत. कामगार चळवळीत मी एका CITU या अखिल भारतीय कामगार संघटनेचा जिल्ह्याचा वर्किंग सेक्रेटरी आहे. तसं ऑल इंडिया फेअर प्राईस शॉप डीलर संघटना ज्या अखिल भारतीय पातळीवर आहे, ज्यांच्यामुळे 196 जनहितकर चालून देशामध्ये अन्न सुरक्षा कायदा झाला, त्याचा वर्किंग सेक्रेटरी आहे. राज्याचा सेक्रेटरी आहे. ही माझं एक सामाजिक ओळख आहे. बरोबर शिवाजी पेठेमध्ये शिवाजी तरुणमंडळाचा कार्यकारी सदस्य आहे आणि शिवाजी पेठेतल्या अनेक कार्यकारी संस्थांचा पदाधिकारी आहेच. आणि कोल्हापुरात जी सर्व आंदोलनं होतात ती आंदोलनं कशी करावीत, काय करावं याचा पुढाकार घेणारा मी एक कार्यकर्ता आहे. सर मग सुरू करूया आपल्याच्या एपिसोडला. शिवाजी पेठेबद्दल तर आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी मला हे जाणून घ्यायचं आहे की कोल्हापुरातल्या ज्या पेठा आहेत त्यातील उत्रेश्वर पेठ आणि शिवाजी पेठ जर सोडली तर बाकीच्या पेठांची नावं ही वारांवरनं दिलेली आहेत. म्हणजे सोमवार पेठ असू दे, मंगळवार पेठ असू दे अशी. तर त्या पेठांना वारांवरून नाव देण्याचं कारण काय आहे? वारावनं नाव नेण्यामध्ये फार मोठी काय हे नाही. परिस्थिती त्यावेळच्यात प्रचलित व्यवस्थेनुसार ती नावं दिली गेली. परंतु ही जो नावं देत असताना वार 7 असताना 9 पेठा होत्या. मग शिवाजी पेठेचं नाव त्यावेळेला काय होतं? बुधवार पेठ, जुना बुधवार आणि नवा बुधवार असं पेठ होतं. पण त्यावेळेला लोकभावनेतून शिवाजी पेठेचं नाव घोषित करण्यात आलं, शिवाजी पेठ. शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, राष्ट्रीय भावना असेल, हे त्यातनं उद्दीपित झालं आणि त्यामुळं शिवाजी पेठेचं नाव 1929च्या दरम्यान शिवाजी तरुणमंडळाची स्थापना, त्यावेळची एकूण सामाजिक परिस्थिती, यातनं शिवाजी तरुणमंडळाची स्थापना, शिवजयंती उत्सव समिती, शिवाजी उत्सव समितीचं सातत्यानं काम, यातून शिवाजी तरुणमंडळ आणि शिवाजी पेठ असं प्रस्थापित झालं. तटबंदीच्या आतलं जे कोल्हापूर आपण म्हणतो, जे बिंदू चौकात जी तटबंदी आहे कोल्हापूरची, तताडी तालमीची, त्याच्या आतलं जे कोल्हापूर आहे आणि त्याच्या बाहेर जे आता वाढत गेलेलं शहर आहे त्याबद्दल काय तुम्ही सांगाल? तटबंदीचं कोल्हापूर आता ते तटबंदी एवढ्या नावाचं राहिले, कारण कोल्हापूरच्या शहराच्या आसपास मोठ्या प्रमाणात तळ्यांचं शहर होतं. हे उदाहरणादाखल म्हणजे गांधी मैदान हे एक तळं होतं. सिद्धाळा, पद्माळा हे तळी होती. उदाहरणादाखल दुधाळी हे तळं होतं. कोल्हापूर शहराच्या आसपास सगळी तळी होती. तळी बुजून विकास प्रक्रिया चालू झाली आणि त्यामुळं पूर्वीचं तळ्यांचं शहर हे ज्याला म्हटलं जायचं होतं ते आता तटबंदी ही नामशेष झाल्यासारखी अवस्था आहे. आत्ता नावाला तीच उभं आहे, परंतु हे तळीच मोठ्या प्रमाणात तळी पण संपुष्टात येण्याची प्रक्रिया चालू आहे. रंकाळा सोडलं तर आता कुठलंही तळं शिल्लक नाही, अशी अवस्था या शहराची आहे. कोल्हापूरचं भौगोलिक वैशिष्ट्य तुम्ही सांगितलं, तळ्यांचं शहर होतं. तर शिवाजी पेठेचं नामकरण जे झालं, शिवाजी पेठ आधी नवीन बुधवार पेठ होती, तर त्याचं नामकरण शिवाजी पेठ म्हणून का करण्यात आलं, कधी करण्यात आलं आणि ते त्या करण्यामागं कोण कोण लोक होते? त्यात नवा बुधवार, जुना बुधवार होते. पण शिवाजी पेठेमध्ये अशा लोकांचे कल्चर पुढाकार झाला. दिनकरराव शिंदे हे जे त्याचे केंद्रबिंदू होते, त्यांच्या पुढं शिवाजी तरुणमंडळाची 1933 साली स्थापना झाली. म्हणजे ती 1929ला स्थापली गेली आणि शिवाजी तरुणमंडळाची 1933ला स्थापना केली. परंतु त्याचं नामकरण शिवाजी पेठ करण्यात आलं लोकांच्या उत्स्फूर्त स्वयंपूर्ण भावनेतून. हे शिवाजी पेठ नाव कोणीतरी राजानं सांगितलं म्हणून दिलं नाही.
शिवाजी पेठेचा जो इतिहास आहे, मी सुरुवातीला सांगितलं माहितीमध्ये, कोटकरी वतनाचा. कोटकरी वतन म्हणजेच शिवाजी महाराजांचे मावळे आणि मावळ्यांना मिळालेलं कर्तृत्वाचं वतन म्हणजे कोटकरी वतन. त्यांची जी भावना, लोकभावना होती, त्यातनं शिवाजी पेठेचं नाव शिवाजी पेठ आलं. आज सुद्धा शिवाजी पेठेच्या नावाचं वैशिष्ट्य जे आहे, आज शिवाजी पेठेचं, शिवाजी महाराज म्हटली भगवा झेंडा संपर होतो. म्हणजे शिवाजी पेठेत भगवा झेंडाला पण मान आहे, तेवढाच तिरंगा झेंड्याला आहे. म्हणजे राष्ट्रीय भावनेशी जोडून घेणं ही संकल्पना शिवाजी पेठेच्या स्थापनेतच आहे. म्हणजे शिवाजी पेठेच्या स्थापनेत शिवाजी पेठेच्या विविध तरुण मंडळाची टीमचं आमचं जे कपडे घातले जातात, ड्रेस कोड म्हटला जातो, तो पहिलाच ते ड्रेस कोड आमचा तिरंगा झेंड्याचा आहे. कारण आमचं राष्ट्रीय चळवळीशी आम्ही जोडलेले लोक आहोत. म्हणजे शिवाजी पेठ नुसती अस्मिता नाही, राष्ट्रीय भावनेशी आम्ही जोडून घेणारे लोक आहोत. आणि ही जी भावना आहे त्याचं केंद्र दिनकरराव शिंदे आहेत. दिनकरराव शिंदे मी 10 वेळा नावं घेतो एवढ्यासाठी की कोल्हापूरच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय चळवळीचे परंपरेचा आधार जर विचारात घेतला तर जी वस्तात संस्कृती आहे, समाजात शिस्त लावणं, याचं केंद्र होते दिनकरराव शिंदे. कारण शिवाजी पेठेत दिनकरराव शिंदेचं राहण्याचं ठिकाण हे शिवाजी पेठ. आज शिवाजी पेठेमध्ये ती पोलीस चौकी जी आहे, जिथं मारुती देवळात या शेजारी, ही चौकीची जागासुद्धा त्यांच्या बसण्याची जागा पोलीस स्टेशन झालं पाहिजे. म्हणजे पोलीस स्टेशन ही संकल्पना नव्हती स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये. पोलीस स्टेशनाला जागा स्वतःहून पुढाकारण देणारी दिनकरराव शिंदे होती. म्हणजे समाजाला शिस्त लावणं, राष्ट्रीय भावना जोपासणं ही सुद्धा संकल्पना त्यावेळी. सत्यशोधक चळवळीचा जो प्रचंड वारसा महाराष्ट्रात, कोल्हापुरात निर्माण झाला शाहू महाराजांच्या नंतर, तो जोपासण्याचं काम सुद्धा शिवाजी पेठेनं केलेलं आहे. आणि ही सत्यशोधक चळवळीचा वारसा, याचं वैशिष्ट्य आहे समाजातली जातपात, धर्म, भाषा, पंथ, प्रांत याचं विभाजन करण्याचा जो प्रयत्न परंपरावाद्यांचा असतो, तो मोडून काढण्याचा प्रयत्न ह्याच शिवाजी पेठेमध्ये झाला. म्हणजे शिवाजी पेठेत सत्यशोधक समाज इतके कार्यकर्ते होते, त्या काळातसुद्धा लग्न लावताना सत्यशोधकी पद्धतीने लग्न लावल्याची या परंपरा पेठेत आहेत. म्हणजे 100 वर्षापूर्वी स्वतःचं लग्न सत्यशोधक पद्धतीने लागावं असं म्हणणारे लोक होते. परंपरा मोडून नवीन परंपरा प्रस्थापित करणार म्हणजे शाहू महाराजांच्या कार्याचा खरा वारसा शिवाजी पेठेनं प्रस्थापित केलेला आहे, पाळलेला आहे, मानलेला आहे. तर जे तुम्ही सत्यशोधक चळवळ जे म्हटला दिनकरराव शिंदेंनी सुरू केलेली, तर त्याचबरोबर त्यांनी अजून शैक्षणिक चळवळीसुद्धा केल्या आणि आंदोलनंसुद्धा केली असं सुद्धा मी ऐकले. तर त्या कोणत्या कोणत्या चळवळी होत्या आणि आंदोलनं कोणती होती? दिनकरराव शिंदेंच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये 1942ला जे देशव्यापी ब्रिटिशांना चले जाव चळवळीचं केंद्र शिवाजी पेठ होतं. शिवाजी पेठेतला जो बावडेकर आखाडाची तालीम आहे त्याला बावडेकर आखाडा म्हणतात. त्या ठिकाणी महाराष्ट्रातले दिग्गज लोक होते. नागनाथ अण्णा असतील, G.D. लाड असतील, त्याचे सगळे स्वातंत्र्य सैनिकांचं कोल्हापुरातलं केंद्र हे आमचे बावडेकर आखाडं. बावडेकर आखाड्यातून प्लॅनिंग ठरायचं आणि ती अंमलबजावणी करायची. त्या काळामध्ये 2 गोष्टी मी तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो आहे. पाडवीची चावडी लुटली. आता लुटली हा शब्द माझा त्या इतिहासात नोंद असली तर त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्या स्वातंत्र्याला चळवळीला मदत करण्यासाठी ब्रिटिश खजिना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. तो बावडेकर तालमीत विचार करून गेला. बावडेकर तालमीत काम असणारे लोक हे सगळे पैलवान होते. म्हणजे पैलवानकी करायची, स्वतःच्या शारीरिक कष्टाचं काम करायचं, पैलवानकी करायची आणि रात्री समाजकार्य करायचं, अशी परंपरा होती. अशा परंपरेचं केंद्र दिनकरराव शिंदे होते. दिनकरराव शिंदे होते समाजकार्य करत होते, स्वतःसुद्धा पैलवानकी करत होते. त्यांच्या पैलवानकीचं काही वैशिष्ट्य मी पुढं सांगेनच तुम्हाला. पण ह्या शिवाजी पेठेचं केंद्र हे उभामारुती चौकातलं केंद्रच वस्तादचं केंद्र दिनकरराव शिंदे. त्यांनी बल्विंग बँकसुद्धा स्थापन केलेली. दिनकरराव शिंदेनी बल्विंग बँक स्थापली काय? बल्विंग बँकेच्या स्थापनेला एक नवा इतिहास आहे. शाहू महाराजांच्या काळामध्ये खरं म्हणजे इतिहासाच्या पुनर्लेखनाची भारतात गरज आहे. शाहू महाराजांनी सहकारी चळवळीचा महाराष्ट्रात पाया घातला. हा पाया घालत असताना कोल्हापुरात त्याच्यामध्ये शिवाजी पेठेतले कोण लोक होते? भास्करराव जाधव, विजय मराठाकार शिंदे. विजय मराठाकार शिंदे हे विजय मराठाकार शिंदे याचा अर्थ असाच आहे, ते विजय शिंदे होते आणि त्यांच्या मुखपत्राचं नाव विजय मराठा होतं. विजय मराठा नावाचं साप्ताहिक ते चालवत होते आणि ते कोल्हापुरात चालवत होते, पुण्यात जाऊन चालवत होते. म्हणजे पुण्यामध्ये जे परंपरावाद्यांचं केंद्र होतं त्यांची वैचारिक लढाई ही शिवाजी पेठेतून केली. त्यावेळेला भगवा गार्ड नावाचं एक साप्ताहिक होतं ज्याच्यामध्ये प्रचंड लिखाण लिहिलं जायचं. सत्यशोधक चळवळीची अनेक साप्ताहिकाची सुरुवातसुद्धा शिवाजी पेठेतून झाली. हे या शिवाजी पेठेचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे
वस्ताद संस्कृती असेल, तालीम संस्कृती असेल, मैदानी मर्दानी खेळाचा परंपरा असतील आणि त्याचं लेखणीच्या परंपरा असा शिवाजी पेठेतनं प्रस्थापित केलेल्या आहेत. आता विजय मराठाकार शिंदे जे आहेत ते बलवीन बँकेच्या स्थापनेत तर पुढाकार होताच, पण शाहू महाराजांना प्रिन्स शिवाजी बोर्डिंग स्थापनेतसुद्धा त्यांचा पुढाकार होता. शाहू महाराजांनी प्रिन्स शिवाजी जरूर स्थापलं, पण त्याच्या आधी त्यांनी प्रयोग पुण्यामध्ये केला विजय मराठाकर शिंदेनी, आणि ह्या प्रयोग बघून शाहू महाराजांनी कोल्हापुरात स्थापायचं ते कोल्हापुरात आले आणि कोल्हापुरात ह्या लोकांना बोलवून घेतलं, म्हणजे हे स्थापले पाहिजे. आणि शिवाजी पेठेतले साळोखे असतील, सरनाईक असतील, राऊत असतील, सासणे असतील, यातल्या दिग्गज लोकांना बोलून सांगितलं. पुण्यात जसं चालवलं त्याला माधुकरी प्रक्रिया म्हणत होती. कोल्हापुरात त्याला वार लावून पहिल्यांदा शिक्षणाची गंगा 22ावं ते हे आहे, म्हणजे मुलांना शिकण्याचं, म्हणजे कोल्हापुरात जी 22 हॉस्टेल्स आहेत ती जात धर्माच्या नावावर आहेत. म्हणजे ब्राह्मण हॉस्टेल असेल, मुस्लिम हॉस्टेल असेल, पण हे एकमेव प्रिन्स शिवाजी हॉस्टेल आहे की प्रिन्स शिवाजी नाव होतं आणि ते बहुजन समाजाच्या लोकांनी स्वतःहून पुढाकारण चालू होतं. पुढाकारण चालवून याचा अर्थ काय, तिथं राहणारी जी मुलं आहेत त्यांना वार लावून घरामध्ये जेवण दिलं जायचं. त्यावेळी ही म्हणजे ही जी संस्कृती नव्हती, किचन संस्कृती नव्हती त्यावेळा, जेवण करणे. हे मग जेवण कुठनं करायचं, हे मुलं परगावाची राहणारी, तर त्याच्यामध्ये कोल्हापूर पेठेतल्या काही लोकांनी आपल्या त्या बाहेरून गावात आलेल्या मुलांना वार लावले, त्यांच्या घरामध्ये जेवत होते. त्याच्यामध्ये हे सगळे साळोखे, सरनाईक, राऊत, पेठेतले असे कितीतरी कुटुंब आहेत. त्याला प्रत्येक आजसुद्धा वाटतं आहे 100 वर्षानंतर की माझ्या घरात प्रिन्स शिवाजीच्या उभारणीत एक मुलगा जेवत होता. हे शिवाजी पेठेचं वैशिष्ट्य आहे. आणि बलवीन बँकेत सुद्धा मी ऐकले की पहिलीच बँक होती ज्याच्यात शिक्षणासाठी सुद्धा मुलांना कर्ज देण्यात येते. बलवीन बँकेच्या स्थापनेमध्ये विजय मराठाकर शिंदेच असल्यामुळं, एक विचारी परिपक्व कार्यकर्ता असल्यामुळं त्यानं त्याच्या स्थापनेतच नुसता आर्थिक प्रश्न आहे, तर बलवीन बँकेचं एक दुसरं वैशिष्ट्य आहे. आणि बलवीन बँक विलीन झाली याचं आम्हाला मोठी दुःख आहे, खंत आहे, त्याच्यासुद्धा आम्ही चळवळी केल्या. पण बलवीन बँक ही नुसतं लोकांचा आर्थिक प्रश्न सोडवत होती, परंतु आर्थिक प्रश्न सोडवत माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न, लग्नाच्या वेळा भांडी लागतात, त्यावेळा बाळंतपण ही सर्वात मोठी अवघड प्रक्रिया समाज होती. त्याची व्यवस्थासुद्धा बलवीन बँकेमध्ये केली जात होती. म्हणजे बलवीन बँकेची लायब्ररी चांगली होती, बलवीन बँकेचं लोकांच्या जीवनात लागणाऱ्या सर्वांना मदत होती. आणि एवढंच नाही तर मुलांच्या शिक्षणाचा सुद्धा फंड्स वर्षाला ठराविक मुलांना दिला जात होते. मी सुद्धा त्यातला एक 15 रुपयेचा त्यावेळेचा भागीदार आहे की मला सुद्धा 15 रुपयाची शिष्यवृत्ती बलवीन बँकेत दिली होती. शाळा शिकतो मी बहुजन बरोबर. तर या बलवीन बँकेचं वैशिष्ट्य असं आहे, बलवीन बँकेच्या स्थापनेमुळं शिवाजी पेठेत हा जो विकास झाला, शिवाजी पेठेत आज जो तुम्हाला विकास देतो, तो विकासाचा केंद्रबिंदू बलवीन बँक आहे. आर्थिक नाडी सगळी तिथं होती. आमच्या इथं पूर्वीचा व्यवसाय म्हशीचा व्यवसाय, म्हशीवाला माणसाने एकाही कर्ज बुडवलं आहे असं इतिहासात नोंद नाही. सगळ्या शिस्तबद्ध म्हशीचा धंदा करणारे लोक, दूध दुभत्या धंदा करणाऱ्या लोकांनी बलवीन बँक उभारणीला मदत केली आणि ती चालवली. आणि नुसती चालवली नाही, टिकवली. चालवणं निळं आणि टिकवणं निळं. आणि दीर्घमुदतीला ज्यावेळेस म्हशीचा धंदा मोडला त्यावेळेस बलवीन बँक धोक्यात आली. म्हणजे बलवीन बँक धोक्यात कर्जदाराने आणली, तेवढीच आर्थिक आधार शिवाजी पेठेचा होता म्हशीचा धंदा, तो जेव्हा संपला तेव्हा मुख्य रोज देणारा पैसा थांबला बँकेतला. तर बँक थोड्या अडचणीत आली आणि बँक अन्य कारणानं विलीन झाली. आता तुम्ही मगाशी जे म्हटलात की साळोखे, सरनाईक, राऊत, इंगवले हे कुटुंब जी पेठेतली होती, तर आत्तासुद्धा जर पेठेत बघितलं तर ह्याच नावाची जास्त कुटुंब आढळून येतात पेठेत. तर त्यामागचं कारण काय? मुळात पेठेतले नातेसंबंध जे आहेत, कोल्हापूर शहरातल्या जुना बुधवार, उत्तरेश्वर, शिवाजीपेठ, मंगळवारपेठ याच्यातलं जर तुम्ही बघितलं तर मराठी भाषेत दोरवा नावाचा प्रकार, दोरवा म्हणजे हितसंबंध, नातेसंबंध, जरंगे ज्याला म्हणतात, नातेसंबंधातल्या सर्वांना संधी मिळाली पाहिजे. तर ही सगळी कुटुंब 80% कुटुंब एकमेकाचे नातेवाईक आहेत. त्याचं कारण असं आहे, पूर्वी कार्यपद्धती अशी होती की आपले लग्न विवाह होत होते ते परगावी होत नव्हते, इथल्या इथंच होत होते. आणि त्यामुळे इथल्या इथंच विवाह होत असल्यामुळं शिवाजीपेठ, मंगळवार, जुनाबरोबर उत्तरेश्वर, आमच्या इथं आत्ता आजसुद्धा कोल्हापुरात जर बघितलं, शिवाजीपेठेतल्या लग्नात मंगळवारपेठ, जुनाबरोबरातली माणसं असतील, इथल्या कुठल्याही लग्नात, आणि सगळी 80% एकमेकाच्या त्या एका कुटुंबाच्या लग्नात जरी आली असली ती सगळी माणसं एकमेकाच्या ओळखीची असतील, अशी प्रक्रिया आहे आजसुद्धा. तर मगाशी तुम्ही दिनकरराव शिंदेंचं म्हटलं की ते स्वातंत्र्य चळवळीबरोबर स्वतःच एक पैलवान होते. तर ते आपल्या प्रेक्षकांना माहीत नसेल की ऑलिम्पिकला गेलेले पहिले पैलवान होते भारताचे. तर
तो त्यांचा प्रवास कसा होता पैलवान म्हणून आणि ते बावडेकर आखाड्यात कसे घडले आणि ऑलिम्पिकपर्यंत जाण्याचं त्यांचं कार्य आणि तो एकंदरीत प्रवास कसा होता त्यांचा? दिनकरराव शिंदेंचं एक वैशिष्ट्य आहे. दिनकरराव शिंदेंची पैलवानकी ही समाज जीवनातनं प्रत्यक्ष पैलवानकी जर ते पैलवानकी हा त्यांचा काय पेशा नव्हता, पण ते समाजकार्य हा त्यांचा पेशा होता. पण शरीर राखण्यासाठी ते पैलवानकी करत होते. पैलवानकीच्या काळामध्ये ते बावडेकर तालमीचे पैलवान, त्या अर्थानं बावडेकर म्हणजे वस्ताद, ते सगळ्या कुस्ती मैदानात उतरत होते. शाहू महाराजांच्या एका कुस्ती मैदानात त्यांचं पेंढारकर नावाचे पैलवान होते. शाहू महाराजांचे बरेच पैलवान होते. पेंढारकर पैलवान एक कुस्ती अशी लागली की ज्या कुस्तीमध्ये शाहू महाराजांनी पोचलेले पैलवान, म्हणजे शाहू महाराजांच्या वाड्यावर सगळ्या प्रकारची साधनसंपत्ती, म्हणजे ज्याला रोजचा खाना मिळणे पैलवानाला, हे सगळे असणारे पैलवान आणि आमचे तालमीतले पैलवान, अशी एक कुस्ती होती. त्यातलं पेंढारकर पैलवान हे शाहू महाराजांचे खास पैलवान होते. त्यांच्याशी कुस्ती आमच्या दिनकरराव शिंदेंची लागली. दिनकरराव शिंदेंनी ती कुस्ती एवढी चिकाटीत लढली की तांत्रिकरित्या ते पेंढारकर जरूर जिंकले. पण पेंढारकर म्हटले, त्यावेळेला असं होतं, त्या कुस्तीत जो जिंकेल त्याला ऑलिम्पिकला पाठवायचं होतं आणि शाहू महाराज पाठवणार होते. तर पेंढारकर म्हटले, मला जमणार नाही, दिनकररावला पाठवा. आता दिनकरराव पैलवान आमचे बावडेकर तालमीत खेळलेले, मातीत कुस्ती खेळणारे. 1 महिन्यानं ऑलिम्पिक होती. ऑलिम्पिकमध्ये मातीतली कुस्ती नाही, तिकडं गादीवची कुस्ती आहे. पण दिनकरराव शिंदेंचा चपळपणा एवढा प्रभावी होता की शाहू महाराजांनी त्याला बोलून सांगितलं, तुला आम्ही ऑलिम्पिकला चॉईस केलं आहे. त्यावेळेला भारतामध्ये एक पद्धत होती, ब्रिटिशांचं राज्य असल्याने ब्रिटिश आपल्या वतीनं, ब्रिटिशांच्या वतीनं भारताची टीम न्यायला तयार होते. दिनकरराव शिंदेने म्हणले, मी भारतीय टीमकडनं खेळणार. म्हणजे ब्रिटिशांची सगळी साधनसंपत्ती सवलत देण्याची इच्छा असताना राष्ट्रभावना किती प्रबळ होती त्यावेळेलासुद्धा, 100-125 वर्षापूर्वी, की दिनकरराव शिंदे आपल्या लोकांच्यातनं गेले. आपली एक टीम महाराष्ट्रातनं, कोल्हापुरातनं गेली. महाराष्ट्रात जी टीम चॉईस झाली, ती चॉईस होताना पुण्यामध्ये चॉईस होत होतं, पुणे हे केंद्र होतं. तिसं दिनकरराव शिंदेंचा पराभव असा प्रयत्न तिथं बऱ्याच लोकांनी केला. पण दिनकरराव शिंदेचा चपळपणा एवढा होता की तिथं जेवढ्या कुस्त्या झाल्या त्या कुस्तीतले पैलवान म्हणले, हाच माणूस दिलेलं हे ऑलिम्पिकला गेला पाहिजे. आणि दिनकरराव शिंदे ऑलिम्पिकला गेले. दिनकरराव शिंदेना विचार करा, त्यावेळेचा काळ, खाण्यापिण्याच्या गोष्टी, किती मर्यादा, प्रवासाच्या मर्यादा, ह्या सगळ्या होऊनसुद्धा दिनकरराव शिंदे ऑलिम्पिकला पोचले. ऑलिम्पिकच्या प्रत्यक्ष मैदानात गेल्यानंतर लक्षात आलं, मातीची कुस्ती खेळता येते मॅटवरची. त्यांनी त्यांच्या कुवतीनं तिथं सराव केला आणि त्या कुस्तीमध्ये कुस्त्या जिंकल्या त्यांनी बऱ्याच. पण शेवटच्या कुस्तीच्या वेळेला तांत्रिक मुद्द्यावर त्यांचा पराभव झाला. दिनकरराव शिंदेचा ऑलिम्पिकमध्ये पराभव जर झाला असला तर त्यांची चपळाईने खेळण्यातली वकूफ विचारात घेऊन त्यावेळी ज्यानं त्यांचा पराभव केला त्यानंच दिनकरराव शिंदेंच्या खेळाचं कौतुक केलं आणि त्यांनी त्यांना पत्र दिलं. हे पत्र आजसुद्धा उपलब्ध आहे, रेकॉर्डेड आहे. का दिनकरराव शिंदेचा इतिहास जो दुर्मिळ आहे त्यातलं हे जे पत्र आहे, ते पत्राचं वैशिष्ट्य असं आहे, पराभव झाल्यानंतर माणूस त्यातनं वजा होतो. पण दिनकरराव शिंदेच्या खेळाचं जे वैशिष्ट्य होतं, चपळाई, या चपळाईचं समर्थन त्यावेळेच्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा झालं. हे चर्चा होत असते, एक कोणत्याही खेळाचा खेळ झाल्यानंतर विचाराची देवाणघेवाण होते आणि खेळाबद्दल विचार होतो. त्यावेळेला त्यांच्या चपळाईचा जो खेळ होता, म्हणजे मातीत खेळणारा माणूस गादीव खेळला आणि इतक्या चपळाईने खेळला, त्याची दखल युरोपला घ्यावी लागली. हे त्याचं वैशिष्ट्य. त्यामुळे ज्यानं त्यांचा पराभव केला त्यांनीच त्यांना पत्र दिलं आणि त्यांचा सन्मान केला. अधिकृत पत्र हे मिळालं नसेल ऑलिम्पिकचं, पण तिथं असणाऱ्या सर्वांनी त्यांच्याबद्दलचा सन्मान केला. हे दिनकरराव शिंदेंचं वैशिष्ट्य आहे. सर, जो भवानी मंडपात पैलवानांचा पुतळा आहे जो उभारला गेलेला आहे तिथे स्मारक म्हणून, त्या संदर्भात लोकांच्यात भरपूर गैरसमज आहे की तो पुतळा खाशाबा जाधवांचा आहे. भवानी मंडप हे कोल्हापूरचं केंद्र आहे. त्या ठिकाणी नजीक मोतीबाग तालीम आहे. ऑलिम्पिकवीर दिनकरराव शिंदेंचं स्मारक व्हावं अशी कोल्हापुरात सर्व क्षेत्रात भावना होती. त्या भावनेतनं महापालिकेनं पुढाकार घेऊन तो पुतळा उभा केला. पण तो पुतळ्याचं प्रतिनिधित्व हे दिनकरराव शिंदेंचं प्रतिनिधित्व आहे. कारण दिनकरराव शिंदेंच्या नंतर काहीतरी काळानं खाशाबा जाधवांनी जरूर ऑलिम्पिक गाजवलं, ऑलिम्पिक पदक आणलं. परंतु दिनकरराव शिंदे त्याच्या आधी किती दिवस आधी कोल्हापुरातल्या सामान्य कुटुंबातला माणूस, राज्यसत्तेचा कसलाही राजाश्रित असताना तो ह्याला गेला, ऑलिम्पिकला गेला, ऑलिम्पिकला खेळला
आणि ऑलिम्पिकला त्याचं खेळणं जे चपळाई होती त्याची दखल जगानं घेतली, याचं स्मारक झालं पाहिजे म्हणून भवानी मंडपामध्ये ते स्मारक उभा केलेलं आहे. तिथल्या पुतळ्याच्या पाठीवर पहिलं नाव दिनकरराव शिंदे यांचंच आहे. आता ते अलीकडच्या काळात ते स्मारकाचा डिस्टर्बन्स झालं तर आम्हीच पुढाकार घेऊन महापालिकेच्या पुढाकारानं आणि कोल्हापूरचे आमदार यांच्या पुढाकारानं ते स्मारक पुनर्स्थापित करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. तिथं ते खरं स्मारक हे दिनकरराव शिंदेंचंच आहे. दिनकरराव शिंदेंनी कुस्तीबरोबरच कोल्हापुरात शिवाजी तरुण मंडळ सुद्धा स्थापन केलं. पेठेमध्ये जशी पैलवानकी होती, जशी मर्दानी खेळाची व्यवस्था होती, तसं फुटबॉलसुद्धा खेळला जात होता. पण त्या फुटबॉलला एक संघटित स्वरूप कोल्हापुरात देण्यात आलं आणि शिवाजी तरुण मंडळाची त्यावेळेला राजेशाही असल्यामुळं राजांची टीम असायची, म्हणजे त्याला राजा महाराजांची टीम असायची. पण शिवाजी पेठेतल्या लोकांनी पुढाकारानं शिवाजी तरुण मंडळाची टीम स्थापली. कोल्हापूर शिवाजी पेठेत शिवाजी तरुण मंडळाची टीम स्थापन झाल्यामुळं मग मंगळवार पेठेत स्थापली गेली, मग पाटाकडील झाली. अशा कोल्हापुरात अनेक टीम तयार झाल्या. ह्या सगळ्यामध्ये जर वैशिष्ट्य काय असेल शिवाजी पेठेतल्या टीमचं, दिनकरराव शिंदे स्वतःच फुटबॉल खेळत होते. म्हणजे जसे कुस्तीत ते प्रवीण होते तसे फुटबॉलमध्ये सुद्धा प्रवीण होते. त्यांनी शिवाजी पेठेतली ती टीम अतिशय नामारूपाला आणली आणि त्या टीमनं राजेशाहीचा आधार असणाऱ्या टीमचा सुद्धा अनेक वेळा पराभव केला. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यातून शिवाजी तरुण मंडळाची स्थापना 1933ला स्थापना झाली. शिवाजी तरुण मंडळ हे त्याचं केंद्र निर्माण झालं. म्हणजे फुटबॉलबरोबर शिवाजी पेठेतल्या शिवाजी तरुण मंडळातल्या 14 तालमी शिवाजी पेठेच्या एरियात आहेत आणि अनेक मंडळ आहेत. त्याला कोऑर्डिनेट एकत्र करण्यासाठी शिवाजी तरुण मंडळाची स्थापना झाली. आणि शिवाजी तरुण मंडळाच्या स्थापनेवर स्वातंत्र्य ज्यावेळेला मिळालं तेव्हा जसा शिवाजी महाराजांचा पुतळा निवृत्ती चौकामध्ये उभा केला, तसंच शिवजयंती ही संकल्पना कोल्हापुरात शिवाजी पेठेत पहिल्यांदा निर्माण झाली. म्हणजे ज्यावेळेला महात्मा फुल्यांनी तिकडं शिवाजी महाराजांचं स्मारक हुडकून काढलं, त्याच काळामध्ये शिवाजी पेठेमध्ये शिवजयंतीची स्थापना करण्यात आली. स्थापनाने पुढाकारानं शिवाजी पेठेतल्या त्यावेळेच्या शिवजयंतीचं वैशिष्ट्य 2 ती मिरवणूक आणि व्याख्यानमाला. महाराष्ट्रात जेवढे देशात दिग्गज झाले ते सगळेजण आज वसंत व्याख्यानमाला पुण्याची आहे, त्यात भाषण करणं म्हणजे फार प्रतिष्ठा समजली जाते. तसंच शिवाजी पेठेतल्या व्याख्यानमालेत कोण कोण यावेत? बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, यशवंतराव चव्हाण, भारतातले दिग्गज कार्यकर्ते हे शिवाजी पेठेतल्या व्याख्यानमालेत येऊन गेलेले आहेत. प्रबोधनकार ठाकरे सुद्धा ठाकरे स्वतः येऊन गेले. बाळासाहेब ठाकरे तसे प्रबोधनकार ठाकरे सुद्धा येऊन गेलेत. आणि ही जी परंपरा आहे ती परंपरा आज व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये स्थगित झाली असली तरी ती परंपरा आजसुद्धा टिकून आहे. आम्हीसुद्धा अनेक वेळा आजसुद्धा तशा तशा व्याख्यानं घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतो. व्याख्यानमालाच्या परंपरेचं वैशिष्ट्य असं आहे, त्यावेळेला स्वातंत्र्य चळवळीचं समोर होतं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सत्यशोधक चळवळीचा वारसा पेटेला होता. ह्या दोन्हीला समन्वय करणाऱ्या व्याख्यानमाला असायच्या. म्हणजे समाजाचं प्रबोधन करणं, समाजाला प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवणं, या दोन्ही गोष्टी व्याख्यानात करणं. जर व्याख्यानमाला ऐकले निघून गेल्याचं नाही, ते सगळे लोक सत्यशोधक चळवळीची परंपराच चालवणारे होते. आणि ही सगळी वैचारिक परंपरा दिनकरराव शिंदे ह्या एका पैलवानानं नुसत्या समाज जीवनाच्या एका क्षेत्रात नाही तर सर्व क्षेत्रात पदार्पण करून एक शिवाजी पेठेला एक नवीन नावारूपाला आणण्याचा प्रयत्न दिनकरराव शिंदेंनी केला. हे दिनकरराव शिंदेचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर जे तालीम मंडळ स्थापन केली गेलं, म्हणजे शिवाजी तरुण मंडळ स्थापन केलं, तर तरुण मंडळ स्थापन करण्यामागचं कारण काय होतं? शिवाजी पेठेत शिवाजी तरुण मंडळ का स्थापलं? इतक्या तालमी असताना मग शिवाजी तरुण मंडळ का, असा प्रश्न लोकांना पडतो. मग सगळ्या तालमींचं कोऑर्डिनेशन, मी सुरुवातीला सांगितलं वस्ताद संस्कृती, सगळ्या तालमीत 1-1, 2-2 वस्ताद असायचे त्या भागातलं नियंत्रण करायला. पण त्या सर्वांचे म्हणून जे प्रश्न असतील, म्हणजे उदाहरणार्थ 2 टोकाच्या तालमी आहेत 2 बाजूला, त्या 2 तालमीच्या अंतर्गतचे प्रश्न दोघांच्या बाबतीत मिटवायचे कुठं? तर केंद्र मत पाहिजे. आणि केंद्र पाहिजे म्हणजे त्यावेळेला न्यायव्यवस्था ब्रिटिशकालीन होती. त्यावेळेला समाजामध्ये सामाजिक भान आणि जाणीव असणारे समाजातले जे कार्यकर्ते होते ते समाजातील सारे प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करायचे. त्यासाठी कोऑर्डिनेशन पाहिजे, त्याची मध्यवर्ती केंद्र पाहिजे. आणि त्यातनं शिवाजी तरुण मंडळाची स्थापना झाली. शिवाजी तरुण मंडळाच्या स्थापनेच्या काळामध्ये कोण कोण तिथं असावं? गदी माडगुळकर, म्हणजे गदी माडगुळकरांच्या लेखांचं तुम्ही वाचलं तर शिवाजी पेठेतनं झाले. आणि गान कोकिळ लता मंगेशकर हे शिवाजी पेठेत येतात. तुम्हाला एक सांगा, कोल्हापूरच्या चित्रपट संस्कृतीचा जो इतिहास लिहिला झाला आहे त्या इतिहासामध्ये भालजी पेंढारकरांनी शिवाजी महाराजांचे चित्रपट काढले. पण चित्रपटात कलाकार कोण होते? सगळे शिवाजी पेठेतली मुलं होती. म्हणजे सगळे मावळे हे शिवाजी पेठ मंगळवार पेठेतले असायचे. आणि बाबुराव पेंटर हे शिवाजी पेठ मंगळवार पेठेच्या केंद्रस्थानी होते. आता त्यांचं स्मारकसुद्धा आमच्या पेठेत केलेलं आहे, त्याचा प्रयत्न आहे. बाबुराव पेंटराचा हे आहे, पुतळा पण आहे.
शिवाजी पेठेच्या अनेक वैशिष्ट्यातलं हे जे वैशिष्ट्य आहे, साहित्य, संस्कृती, कला या सर्व क्षेत्रात पदार्पण करणारी शिवाजी पेठ होते. मगाशी तुम्हाला मी सांगितलं की वृत्तपत्राच्या क्षेत्रात विजय मराठा का श्रीपतराव शिंदे हे पुण्याला जाऊन लिखाण अंक प्रसिद्ध करायचे. त्यावेळा एका साप्ताहिकाचा 10,000 विक्री असणं ही नवीन गोष्ट. आज साप्ताहिक 10,000 विकले जाते हे 100 वर्षापूर्वी. हे आजच्या माणसाला वैशिष्ट्य नवीन आहे. आणि पुण्यामध्ये जाऊन कोल्हापुरातला माणूस पुण्यात जातो आणि तिथं आपलं नेटवर्क तयार करतो आणि तिथल्या वैचारिक संघर्ष करून एक अंक चालवतो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे शिवाजी साहित्य, संस्कृती, कला या सर्व क्षेत्रांनी संपन्नता शिवाजी पेठेत होती आणि शिवाजी पेठेचं हे वैशिष्ट्य आहे. पूर्वी तालमी ही गोष्ट अपरिहार्य. खेडेगावात गेलं तर तालमी आहेत, पण शिवाजी पेठेतल्या तालमीचं वैशिष्ट्य काय? वस्तादांनी तालमीला शिस्त लावली. काय तालमी शिस्त लावली? आपल्या भागातली मुलं शारीरिक सदृढ झाली पाहिजेत, नंबर 1. नंबर 2, ती शैक्षणिकरित्या सक्षम झाली पाहिजे. त्यांनी शाळेला गेलंच पाहिजे. शाळा गेलंच पाहिजे ही सहज तालमीतनं पुढं आली. आज शाळेला गेलंच पाहिजे, सहज शाळेला घातलंच पाहिजे अशी अवस्था आहे. पण त्यावेळेलाचा काळ आठवा, त्याची परिस्थिती आठवा आणि तालमीतनं मुलांना शाळेला गेलं पाहिजे असं कंपल्शन केलं जात होतं. आणि शाळेला कंपल्सन केलं जात होतं. तसंच या तालमीतून धार्मिक परंपरापेक्षा सामाजिक परंपराची जोपासना केली जाते. कोणत्या सामाजिक परंपरा? म्हणजे वैज्ञानिक जाणीवेच्या परंपरासुद्धा तालमीतनं केल्या जात होत्या. आणि वैज्ञानिक जाणीवेच्या परंपरा तालमीतनं केल्या असल्यामुळं कोल्हापूरचं आजचे समाज जीवन आहे त्याचं वैशिष्ट्य काय? कोल्हापूरच्या समाज जीवनामध्ये सामाजिक ऐक्य आहे. कसं सामाजिक ऐक्य? साधी गोष्ट सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र सरकारनं शिवजयंती 19 फेब्रुवारी घोषित केली. 19 घोषित केली, त्यामध्ये बरेच वाद झाले. शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेचे वाद महाराष्ट्रात आज सुद्धा आहेत. त्यात जयंत्या करण्याचे वाद आहेत. पण कोल्हापुरात शिवाजी पेठेनं पुढाकार घेतला आणि 19 फेब्रुवारीची जयंती साजरी केली. महाराष्ट्र शासनानं घोषित केली जयंती साजरी करणारं शिवाजी तोंडमंडळ एकमेव. आणि शिवाजी तोंडमंडळानं काय केली? तालीम संस्कृती आमच्यावर पक्की होती. म्हणजे शिवाजी तोंडमंडळाच्या अध्यक्षाला वाटलं एवढंच त्याचं कारण नाही. शिवाजी पेठेत जे घडतं आहे ते सगळं 14-15 तालमी जे आहेत 14, त्या तालमीत एकसंगत आहे. आणि हे सामाजिक ऐक्य हे कोल्हापूरच्या समाजाचं वैशिष्ट्य आहे. आणि कोल्हापुरातलं हे जे वैशिष्ट्य आहे, कुठल्याही तालमी गल्लीत बोळा मंडळं कोल्हापुरात भरपूर आहेत. ही मंडळ संस्कृती काय प्रकरण आहे? हे मंडळ कसं काय तयार झालं? तालमी असताना मंडळ का झालं? तालमीच्या एरियात मंडळ आहेत आणि गल्ली गल्लीत मंडळ आहेत आमच्या इथं कोल्हापुरात. आणि त्यातनं धार्मिक सामाजिक कार्यक्रम केले जातात. हे सामाजिक कार्यक्रम स्वतः खिशातनं पैसे घालून केले जातात लोकांना. म्हणजे लोकांना सार्वजनिक कामासाठी पैसे द्यायचे आहेत ही इच्छा अधिकृत आहे कोल्हापुरात. तर आता जे तुम्ही कलाकारांचं वर्णन केलं, गदी माडगुळकर असतील, बाबुराव पेंटर असतील, भालजी पेंढारकर असतील, त्यांच्याबरोबरच म्हणजे कोल्हापूरच्या सिनेसृष्टीबरोबर कोल्हापूरला शायरीची सुद्धा परंपरा मोठी लाभलेली आहे, ज्यात पिराजीराव सरनाईकांसारखे दिग्गज शाहीर घडले कोल्हापूरमध्ये. तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि त्यांच्याबरोबर अजून कोण कोण होते? शाहीर पिराजी सरनाईकांचे गुरु लहरी हैदर हे तुम्हाला मी सांगितलं. लहरी हैदर प्रचंड लिखाण अजूनसुद्धा म्हणजे सूर्यप्रकाशात यायचं अशी अवस्था आहे. अजून ते पुढं यायचं आहे. आणि शाहीर पिराजी सरनाईकांच्याबरोबर शाहीर नव्हते, त्यांचे सहकारी कलाकार होते. संभाजी अहिरा मराठी चित्रपट जो गाजला तो संभाजी अहिरा. शंकरराव कदम ढोलचीपटू होते. अनेक पांडुरंग शिंदे नावाचे होते. अनेक लाड नावाचा मुलगा होता. हे त्यांची आणि शाहीर पांडुरंग भोसले शाहीर होते. हे 5-6 जण त्यांचे सहकारी होते. आणि ह्या सहकार्याची टीम इतकी प्रभावी होती ती संयुक्त महाराष्ट्र लढ्यात कोल्हापूर जे उभा राहिलं त्याच्यामध्ये जी मोठ्या प्रमाणात लोकजागृती झाली ती पिराजी सरनाईकांच्या पोवाड्यातून झाली. पोवाड्याचं वैशिष्ट्य असं त्यांच्या बुलंद आवाज जो असा होता की समोरचा माणूस मनातनं पेटला पाहिजे असं वैशिष्ट्य होतं. त्याने त्या काळामध्ये लाडू चोर बाळ्या नावाची एक कथा सांगितली आहे ती ह्याच्यातनं. ती एवढी गाजली की ती समाजातल्या वास्तवतेत लाडू ही गोष्ट आता आपल्याला दुय्यम आहे, आपल्याला माहिती नाही. विचार करा, 100 वर्षावर लाडू ही गोष्ट काय असेल? एक सामान्य बहुजन समाजातल्या माणसाला लाडू किती महत्त्वाचा होता त्यावेळा. आणि लाडू चोर बाळ्या अशी तिची गोष्ट होती. ती जर चालू झाली तर समोरची माणसाची स्तब्ध होतायची आणि त्यांना असं वाटायचं हे आपल्या जीवनात घडले. कारण लाडू ही संकल्पना आता आपल्याला जिलेबी ही गोष्ट
आपल्याला दुय्यम आहे, सहजासहजी मिळत्या. 50 वर्षापूर्वी जिलेबी गोष्ट सहजासहजी मिळत नव्हती, द्राक्षी गोष्ट सहजासहजी मिळत नव्हती. त्यावेळेला याच्याबद्दल समाज मनात भावना काय असतील याचं ते सांगितलं जातं. दारुड्याची कथा स्वतः सांगितली जाते. दारुड्याच्या कथेचा त्यांचा पवारा म्हणजे गाजलेलाच होता. दारू प्यायला जाणाऱ्या लाज वाटावी असं ते त्यातनं सांगायचे आणि दारू पिणारा माणूस बंद व्हायला पाहिजे असं ते पेराई सांगायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे तर अप्रतिम त्यांचे होते. शिवाजी महाराजांचे असतील, संभाजी महाराजांचे असतील, स्वातंत्र्य चळवळी असतील, शाहू महाराजांच्या वतीने पोवाडा केला होता. भगतसिंगांचा पोवाडा ते म्हणत होते. आणि याचबरोबर मी शाहीर शार्दूल भाऊसाहेब पाटील जे सांगितले ते प्रत्यक्ष कार्यकर्ते. शाहीर तर होतेच ते. मग शाहिराबरोबर ते नगराध्यक्ष म्हणून निवडून आले कोल्हापूरच्या नगरपालिकेत. आणि ते शाहीर म्हणजे नगराध्यक्ष आतापर्यंत कुठलाही महापौर हे झालं की एकदा खुर्शी बसला की तो आपली कला बी लावी सरतो. पण शाहीर शार्दूल भाऊसाहेब पाटील सभा जर असली, मिटिंग असली तर ते शाहिरी पेशा पार पडायचे, नगराचे पण पडायचे. म्हणजे माणसांच्या ऊर्जामध्ये, मनामध्ये त्या शाहिरी परंपरेचं, शाहिरीची ऊर्जा किती भरलेली होती बघा. आपलं कर्तव्य, शाहिरी कर्तव्य ते पेराई सरनाईक तर शेवटच्या क्षणापर्यंत पोवाडे म्हणत होते. आता आपल्याला ह्याची जी संस्कृती आलेली आहे, व्हॉट्सअप संस्कृती किंवा मोबाईल संस्कृतीमुळे त्याचं महत्त्व आपल्या पिढीला कमी आहे. 25, 30, 40 वर्षापूर्वी ते जे पोवाडे ह्याच्यावर लावले जायचे प्लेटवर, ते प्लेटवरचे पोवाडे इतके प्रभावी असायचे. एका ठिकाणी लावलं तर 100-100, 200-200 माणसं उभा राहायची. 60-70 वर्षापूर्वी 100-200 माणसं पोवाडा ऐकायला रस्त्यावर उभारणं म्हणजे आज मॅच बघायला जशी उभारतात तसं पोवाडा ऐकायला लोक उभा राहायचे. हे त्यावेळचं वैशिष्ट्य होतं पोवाड्याचं. आणि या पोवाड्याच्या परंपरेमध्ये पेराई सरनाईकाने एक नवा इतिहासच घडवलेला आहे. स्वातंत्र्यानंतर आणि त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र लढ्यानंतर महाराष्ट्राची सहकारी चळवळ उभा राहिली. त्याचे दिनकर श्रीपतराव बोंद्रेजी सहकारी चळवळ उभा केली. त्याचं सगळी वैशिष्ट्य सहकार चळवळीची ते आपल्या पोवाड्यातून सांगायचे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली सहकारी चळवळ जी विस्तारली या सगळ्यामध्ये शाहिरी परंपरासुद्धा आहे. तर सहकाराचं वैशिष्ट्य काय, समाजाची साधनसंपत्ती समाजाच्या मालकीची, असं त्या सहकार चळवळीचं वैशिष्ट्य आहे. ते पटवलं कुणी, भाषणं कोण पटवलं का शाहिरानं पटवलं? तर शाहिरांना पटवलं म्हणावं लागेल. कारण प्रत्येक कार्यक्रमात पेराई सरनाईकाचा पोवाडा असायचाच. दूध संघाचा असो, शेतकी संघाचा कार्यक्रम असो, या फुले सोसायटी कार्यक्रम असो, कार्यक्रम 2 तासांना 1 तास पोवाडा. पोवाडामध्ये कार्यक्रमाचं सार त्या पोवाड्यातच सांगितलं जायचं. त्यामुळं पोवाडाच्या आधारावर तो कार्यक्रम कळायचा. कोल्हापूर शहरातलं एक त्यांच्या काळामध्ये एक त्यांचा मी पोवाडा ऐकलेला लक्षात आहे. करवीर तालुका पूर्वी शिक्षण 100% लोकांना साक्षर करायची एक मोहीम होती. त्या करवीर तालुका साक्षर झाला असा एक कार्यक्रम सहकार भवन, म्हणजे आत्ताचे जे शालिनी पॅलेस आहे त्याला सहकार भवनाचं नाव दिलं. महात्मा फुले भवनानंतर सहकार भवन नाव दिलं. तिथे एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात साक्षरतेचा त्यांनी पोवाडा म्हटलेला आजचा मला आठवतो आहे. म्हणजे करवीर तालुका साक्षर झाला आणि म्हणून त्या तालुक्याच्या त्यावेळच्या पंचायत समितीचा म्हणजे तालुका पंचायत समितीचा सत्कार होता. श्रीपतराव बोंद्रे त्यावेळेला नुकतेच मंत्री झाले होते. आणि तो कार्यक्रम होता. तो कार्यक्रम 2 तास होता आणि 1 तास शाहिरांचा पोवाडा होता. आणि त्यावेळेला सहकारी चळवळीनं साक्षरता कशी आवश्यक आहे आणि आपल्या सहीचं काय महत्त्व आहे हे शाहिरांनी त्यावेळेला परंपरा शिकून ठेवलं. त्यावेळेला न शिकलेल्या माणूस सही करायला शिकायला. म्हणजे माणसाच्या ऊर्जेला ऊर्जा देणं आणि द्विगुणित करणं हे शाहिराचं वैशिष्ट्य होतं. लहरी हैदरांच्या पोवाड्याचं वैशिष्ट्य असं आहे. लहरी हैदर ह्या सगळ्यांचे सर्वश्रेष्ठ हे ते सामान्य कुटुंबातला माणूस. पण रशियामध्ये क्रांती झाली 1917ला रशियात क्रांती झाली आणि रशियन क्रांती कामगार वर्गानं केली. ह्याच्यावरचा पोवाडा कोल्हापुरात म्हटला गेला. 1917ची साधनसंपत्ती म्हणजे वृत्तपत्राची संस्कृती असेल, फोन टेलिफोनची संस्कृती विचार करता काही नव्हतं. एवढं नव्हतंच. फोन कधीतरी लागायचा आणि फोन कुणाकडे असायचा, राजा महाराजांचा. पण या माणसानं वृत्तपत्रात वाचून उपलब्ध साधनसंपत्ती आधारावर कामगार वर्गाची क्रांती रशियात झाल्याचा पोवाडा कोल्हापुरात लिहिला आणि तो महाराजांच्या समोर म्हटला. काय वैशिष्ट्य आहे म्हणजे रशियन क्रांतीचा पोवाडा कोल्हापुरात म्हणणं त्यावेळच्या काळात म्हणजे त्या माणसाची बौद्धिक कुवत किती असेल. म्हणून महाराजांनी शाहू महाराजांनी त्यांना आपल्या दरबारी शाहीर घोषित केलं होतं आणि दरबारात ते असायचे. पण त्यांचं पूर्ण लक्ष शाहिरी परंपरेत असायचं. त्यांची अनेक कवनं अद्याप
म्हणजे प्रसिद्ध झालेली नाहीत. योगाने त्यांचं एक स्मारक शिवाजी पेठेतच आहे, फिरंगाई तालमी शेजारी, तिथे एक त्यांचं स्मारक आहे आणि त्यांची कवनं लवकर प्रसिद्ध व्हावी असा आमचा एक प्रयत्न आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा, लहरी आईदारांची. तर सर आत्तापर्यंत आपण शिवाजी पेठेबद्दल, शिवाजी तरुण मंडळाबद्दल जाणून घेतलेलंच आहे. तर आता आपण आपल्या शिवाजी पुतळ्याकडे येऊया, अर्धा शिवाजी पुतळ्याकडं. तर अर्धा शिवाजी पुतळासुद्धा 15 ऑगस्ट 1947ला ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी स्थापन केला गेला होता आणि तो पुतळा बाबूराव पेंटरांनीच बनवलेला आहे. ती घटना काय होती आणि त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? कोल्हापुरात 2 शिवाजी पुतळ्यांचा इतिहास महत्त्वाचा आहे स्वातंत्र्य चळवळीत. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मी सुरुवातीला सांगितलं कोल्हापूर शिवाजी पेठेचं राष्ट्रीय भावना कशी होती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शिवाजी पेठेमध्ये शिवाजी तरुण मंडळाचा शिवाजी महाराजांचा पुतळा निवृत्ती चौकामध्ये स्थापण्यात आला. आता निवृत्ती चौक हे निवृत्ती चौकाचं वैशिष्ट्य आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्या निवृत्ती आडूरकर या माणसानं स्वातंत्र्य चळवळीत प्रचंड काम केलं, त्याचं प्रतिनिधित्व ते निवृत्ती चौकाला आहे आणि निवृत्ती चौकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा, म्हणजे त्यावेळेला ती शिवाजी पेठ तिथनंच चालू होती. शिवाजी पेठेत आल्याबरोबर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करूनच आत यायचं अशी लोकभावना होती. त्या लोकभावनेच्या आधारावर शिवाजी पेठेतल्या लोकांनी स्वयंस्फूर्तपणे हा पुतळा उभा करण्यात पुढाकार घेतला आणि त्या शेजारची काठी तुम्ही पाहिली असेल, त्याच्या खाली चित्रंसुद्धा जी आहेत ती राष्ट्रीय चळवळीत ज्यांनी काम केलं त्यांची आहेत. ती झेंडासुद्धा लावायचा आहे, तो तिरंगा झेंडा लावला होता त्यावेळा. पूर्वी हा तिरंगा झेंडा याचं वैशिष्ट्य राष्ट्रीय भावनेशी आम्ही समरस आहोत, हे शिवाजी पेठेचं वैशिष्ट्य होतं. आणि असा शिवाजी पुतळा बाबूराव पेंटरनी तयार केला, एक शिवाजी पुतळा. दुसरा शिवाजी पुतळा कोल्हापुरातलं वैशिष्ट्य आहे शिवाजी पुतळ्यातला शिवाजी पुतळा. ह्या शिवाजी पुतळ्याचं वैशिष्ट्य काय? तो शिवाजी पुतळा तुम्ही सगळ्यांनी कायम पाहिला असेल. तिथं विल्सनचा पुतळा होता. विल्सन हा ब्रिटिश माणूस. त्यावेळेस स्वातंत्र्य चळवळीतल्या लोकांना असं वाटलं ह्या विल्सनचा पुतळा इथं कशाला ठेवायचा, आम्ही स्वातंत्र्याकडे वाटचाल करणारे लोक त्याला काढला पाहिजे आणि फोडला पाहिजे. आणि त्यावेळेला दत्तोबा तांबट आणि त्यांचे कुटुंबीय काही कार्यकर्त्यांबरोबर घेऊन त्यांनी हा पुतळा विल्सनचा पुतळा विद्रूप केला. आता त्या काळामध्ये पुतळा विद्रूप करण्याची साधनं काय शकतात. आता तो पुतळा गारेचा पुतळा होता, तो काय लोखंडाचा पुतळा नव्हता, पंचधातूचा पुतळा नव्हता, तो गारेचा पुतळा होता. त्याच्यावर चढणं आणि तो फोडणं आणि पहाटे फोडणं असं त्यांचं प्लॅनिंग ठरलं. त्यावर दत्तोबा तामटाच्या मिसेस यांनी त्यात मोठा पुढाकार घेतला. ते अख्खं कुटुंबच दत्तोबा तामटांचं स्वातंत्र्य चळवळीला वाहिलं होतं. शिवाजी पेठेतले अनेक जे स्वातंत्र्य चळवळीतले त्यावेळेचे कार्यकर्ते सर्वांनी एकत्र येऊन, ते अण्णा चव्हाण असतील, जाधव गुरुजी असतील, पाटील गुरुजी असतील, या सगळ्यांनी येऊन यांचं राहण्याचं बसण्याचं केंद्र बावडेकर आकार होता, त्यांचं प्लॅन ठरला आणि त्यांनी विल्सनचा पुतळा फोडला, विद्रूप केला. विद्रूप केल्यानंतर त्यावेळच्या ब्रिटिशांनी अशी अपेक्षा, ते आता पुतळा काढायला पाहिजे होता, फेर लावणं शक्य नव्हतं, म्हणून तिथं कोणता पुतळा लावायची लोकभावना आली, शिवाजी महाराजांचा लावायचा. 1 महिन्यात शिवाजी महाराजांचा पुतळा लावा असा ब्रिटिशांनी त्यावेळा आदेश केला. मग तो पुतळा 1 महिन्यात कसा तयार होणार, त्यावेळची काय साधनसंपत्ती एवढी होती. मग भालजी पेंटरांच्याकडे एक पुतळा चालू होता, तो पुतळा आणून बसवायचं तिथे ठरलं. हा शिवाजी महाराजांचा पुतळा स्वातंत्र्याचा आणि स्वातंत्र्य चळवळीपूर्वीचा पुतळा, ह्या दोन्ही पुतळ्याचं नियोजन शिवाजी पेठेच्या तालीम संस्कृतीनं केलेलं आहे. हे माझ्यासारख्याला आजसुद्धा अभिमानारी गोष्ट आहे. तर आपण आत्ता स्वातंत्र्यापूर्वीचं कोल्हापूर आणि शिवाजी पेठ बघितली आणि आता स्वातंत्र्यानंतरची सुद्धा बघितली. त्याचबरोबर अजून एक चित्तथरारक घटना कोल्हापूरमध्ये घडलेली, म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड जो झाला, बरोबर, त्याच लेवलचा एक संग्राम भवानी मंडपात सुद्धा झालेला आहे. तर ती घटना नेमकी काय होती? 1857ला देशातल्या अनेक लोकांनी एकत्र ब्रिटिशांना हाकलून काढण्यासाठी हातात शस्त्रास्त्राचे उठाव केले. हे शस्त्रास्त्राचे उठाव जे होते ते नुसतं दिल्ली केंद्रित असं देशभर होते आणि देशभरच्या उठावाचं एक प्रतिनिधित्व कोल्हापुरात चिमासाहेब महाराजांनी केलं. चिमासाहेब महाराज हे राजेघराण्यातले होते, त्यांनी त्याचं नियोजन केलं. त्यांचा त्यावेळेचा खास माणूस फिरंगोजी शिंदे हे गिरगावचे, त्यांची एक फलटण होती. प्रत्यक्ष ते या व्यवस्थेचे सैनिक जरी असले तर स्वातंत्र्य समराच्या दृष्टीनं त्यांनी ब्रिटिशांना हाकलून द्यायचा असा प्रयत्न त्या ठिकाणी केला. ते समर जे आहे आत्ता स्वातंत्र्य चळवळीत आपण जालियन बाग एवढंच आपल्याला माहिती आहे, पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं महत्त्वाचं हे स्वातंत्र्य समर भवानी मंडपातलं आहे. भवानी मंडपात ज्यावेळेला स्वातंत्र्य समर चालू झालं त्या आपल्या सैनिकांच्याकडं, आपल्या लोकांच्या स्वातंत्र्य सैनिकांच्याकडं ही हत्यारं शस्त्र होती, ती तलवार, काठी, कुऱ्हाड हीच होती. ब्रिटिश फौजेकडं हत्यारं होती ती बंदुका होत्या. त्यामुळं
आपलं लढाई झाली. लढाईमध्ये आपला पराभव झाला. पहिल्यांदा तो पराभव झाल्यानंतर ब्रिटिश सैनिकांनी कुणी हे केलं हे ओळखण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी त्यांनी प्रचंड अत्याचार केला. म्हणजे 250 उपलब्ध माहिती आता 250 आपल्या स्वातंत्र्यवीरांचं शिरकाण त्यांनी केलं. त्यांना फक्त हे कुणी केलं तर मला सांगायला अभिमान होतो कोल्हापूरकर म्हणून, एकही माणसानं चिमासाहेब महाराजांचं नाव घेतलं नाही. खरं म्हणजे त्याचे केंद्र होते चिमासाहेब महाराज, ते वाड्यातच होते. आणि चिमासाहेब महाराजांनी करून त्याचं नाव घेतलं नसल्यानं ब्रिटिशांना त्यांना काही करता आलं नाही. त्याच काळात जसं 250 माणसं शिरकाण केलं, त्याला ज्यांच्या संशय होता त्यांना फाशीसुद्धा दिली. ती फाशीची केंद्र म्हणजे शिक्षा दिली जात होती. त्याचं आजसुद्धा केंद्र शिवाजी पेठेमध्ये जुना वाशी नाका तिथं आहे. तिथं चिंचेचं झाड आहे. ते स्मारक आहे खरं म्हणजे आमच्या स्वातंत्र्य समर चळवळीचं रंकाळ्यावर. त्या ठिकाणी फाशीसुद्धा देणे म्हणजे फाशीचं झाड म्हणून ते प्रसिद्ध होतं. आणि हे फाशीचं झाड म्हणजे देशामध्ये स्वातंत्र्य चळवळीत सशस्त्र उठाव करणारं हे कोल्हापूर संस्थान होतं. आणि ह्या कोल्हापूर संस्थानाचे सशस्त्र उठाव इतिहासामध्ये नोंदणी जरी असली तर अपेक्षित त्याची अजून माहिती लोकांना नसल्यामुळं तो दुर्लक्षित आहे. कोल्हापूरकरांना याचा इतिहास समजून घ्यावा लागेल. कारण एवढा अभिमानाचा इतिहास चिमासाहेब महाराजांनी एवढी तयारी केलेली होती. आणि चिमासाहेब महाराजांनी केलेल्या तयारीत फिरंगोजी शिंदे गिरगावचा एक तरुण उमदा त्यानं तयारी केलेली फौज यांची ब्रिटिशांची भिडणं आणि त्याच्यानंतर ब्रिटिश फौजेशी 2 हात करणं आणि ब्रिटिश फौजेचा पराभव झाल्यानंतर शिरकाण झालं तरी कोणीही नाव चिमासाहेब महाराजांना सांगितलं नाही. ब्रिटिशांना शेवटपर्यंत त्याचा उलगडा होऊ शकला नाही. स्वातंत्र्य मिळालं तरी उलगडा झाला नाही. चिमासाहेब महाराजांना नजर कैदेत पाकिस्तानमध्ये नेण्यात आलं आणि चिमासाहेब महाराजांचा तिथं मृत्यू झाला. पण चिमासाहेब महाराजांचं वैशिष्ट्य असं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळवायला पाहिजे. हे कोल्हापूर संस्थानसुद्धा त्यात पुढाकार होतं. याचा आपल्यासारख्याला अभिमान वाटावा अशी परिस्थिती आहे. आणि या स्वातंत्र्य समराच्या निमित्तानं कोल्हापूरकरांचा त्याला प्रचंड पाठिंबा होता. म्हणजे ते घटना घडल्यावर कोल्हापुरात लोक चौकात जमून त्याचं समर्थन करत होते. म्हणजे ब्रिटिश सत्ता एवढी प्रभावी असताना, ब्रिटिश सत्ता सशस्त्र दल असताना आणि ब्रिटिश आता अत्याचार करणं हे पक्का असताना, 200 माणसांचा शिरकाण केलं असं माहिती असताना, अनेक लोकांना फाशी दिली असं माहिती असताना लोक या स्वातंत्र्य समराला पाठिंबा देण्यासाठी चौकात जमले होते. ब्रिटिश त्यावेळेला अडचणीत आले होते आणि त्यावेळेला जर देशव्यापी प्रभावी उठाव झाला असता तर स्वातंत्र्य त्यावेळेलाच मिळालं असतं असा पुढाकार कोल्हापूरकरांनी घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याच्याशी अभिवादन करताना चिमासाहेब महाराजांचं कर्तृत्व कोल्हापूर जनतेनं समजून घ्यायला पाहिजे अशा मताचा मी आहे. कोल्हापुरात राजकीय चळवळींबरोबर शैक्षणिक चळवळीसुद्धा खूप झाल्या. त्या शैक्षणिक चळवळी अंतर्गत कोणती कामे झाली आणि त्या चळवळीत कोण सहभागी होते म्हणजे दिनकररावांबरोबरच? दौलू मास्तरची शाळा शिवाजी पेठेत प्रसिद्ध शाळा होती. दौलू मास्तरची शाळा. दौलू मास्तर हे सामान्य कुटुंबातला माणूस शिवाजी पेठेतल्या मुलांनी शिकलं पाहिजे. कारण दिनकरराव वस्त्रादांच्या सहकारीच तो. त्यानं दौलू मास्तरांची शाळा काढली. ही दौलू मास्तरची शाळा आजसुद्धा दौलू मास्तरांची शाळा नव्या प्रक्रियेत आहे आणि ती आता बंद पडली जात असली तर दौलतराव भोसले विद्यालय म्हणून त्याच्यावर पाहिलं. दौलतराव भोसले, मामा भोसले विद्यालय ह्या प्राथमिक शाळा शिवाजी पेठेमध्ये निघाल्या. कारण त्यावेळेला जे सामाजिक भान होतं, आपली बहुजन समाजातली मुलं शिकली पाहिजेत आणि त्या शैक्षणिक परंपरेला पूरक काम बलवीन बँक करत होती. शाळा शिकल्या पाहिजेत. आर्थिक सुबत्ता यायचं असेल तर मुलं शाळेतली शिकली पाहिजेत. कारण पिढीजात धंदा पेठेतल्या लोकांचा शेती होता. शेतीधंदा त्याच्यावर म्हैशींचा धंदा, ह्या दोन्ही धंदे परिस्थितीनं मर्यादा तयार झाल्या. नव्या प्रक्रियेत जायचं शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यातून शिवाजी पेठेमध्ये शिवाजी मराठा हायस्कूल, महाराष्ट्र हायस्कूल, नागोलराव पट्टण हायस्कूल अशा शाळा पण माध्यमिक शाळा पण निर्माण झाल्या. या निर्माण झालेल्या शाळांच्यामध्ये बहुजन समाजातली मुलं शिकायला लागल्यावर शिवाजी पेठेचं स्वरूपच बदलायला लागलं. म्हणजे एज्युकेटेड मुलांची एक फळीच्या फळी शिवाजी पेठेत पुढं आली. आणि आता गेल्या 50 वर्षात लक्षात येईल की शिवाजी पेठेचं सामाजिक स्वरूप बदललेलं आहे आणि त्यांच्या राहणीमानात आणि ह्याचा सगळा परिणाम दिसतोच सध्या. म्हणजे शिवाजी पेठेमध्ये राहणीमानाचा बदल, शैक्षणिक बदल जेव्हा झाला, शिक्षणाची गंगा शिवाजी पेठेच्या दारादारात व्हायला लागली. त्यामुळे शिवाजी पेठेचं राहणीमान बदललं आणि या बदलत्या राहणीमानानं नव्या जीवनाकडं पाहण्याचा दृष्टिकोन पण बदलायला लागला. सुभराव निकम तात्यासुद्धा होते जे मैताचं साहित्य विक्री करण्याचं त्यांचं घरातच दुकान होतं.
तर त्यांचंसुद्धा पेठेला खूप योगदान आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? सुभराव तात्या निकम हे नतमस्तक व्हावं असं नेतृत्व पेठेमध्ये झालं. ज्या काळामध्ये मयत माणसाचं विल्हेवाट लावायच्याबद्दलचे प्रश्न तयार व्हायचे, सुभराव तात्यांना निकमांच्या सत्यशोधक चळवळीचा वारसा परंपरा होती. सत्यशोधक चळवळीच्या परंपरेच्या आधारावर त्यांनी शिवाजी पेठेत पहिल्यांदा मयताचं साहित्य देण्याची परंपरा चालू केली. कोल्हापुरात कुठेही नव्हतं त्यावेळेला शिवाजी पेठेत हे साहित्य मिळत जात होतं. त्यांची परंपरा आजसुद्धा चालू आहे. सुभराव तात्यांनी ही परंपरा पेठेत घालत असताना त्यांच्या हे दिनकरराव शिंदे, शिवाजी पेठ, सत्यशोधकी परंपरा, वैचारिक परंपरा यातनं हे पुढं आलं आणि त्यांनी सुभराव तात्यांनी ते बलमी बँकेच्या ह्याच्यात पण होते, शैक्षणिक क्षेत्रातल्या चळवळीत पण होते. हे इथली सगळी शिवाजी पेठेतली माणसं ही एका क्षेत्राचं काम करत नव्हती, समाजभिमुख काम. म्हणजे फुटबॉलमध्ये पण खेळणारे लोक होते ह्यातच, यातलेच लोक तालमीत पण पैलवानकी करणारे होते, पण यातले लोक समाजकार्यात होते, यातलेच लोक राजकीय कार्यात होते. म्हणजे सर्व समावेशक कार्यकर्त्याची टीम पेठेत होती. सुभराव तात्या निकम त्यातील. मग सुभराव तात्या निकमाने ही जी परंपरा तयार केली ही कोल्हापुरात पहिल्यांदा चालवली आणि त्यांना नतमस्तक होण्यासारखं आहे. त्या काळात ह्या वस्तू ठेवणं हे निश्चित मानलं जायचं, पण सुभराव तात्यांनी पुढाकार घेऊन ती ठेवली. आजसुद्धा त्यांचे नातू ती परंपरा चालवतात. त्याचबरोबर त्यावेळी ते सामान दिलं जाते, त्याबरोबर जी पावती देतात ते, त्या पावतीच्या मागं सुद्धा माणसानं कसं वागावं याबद्दल लिहिलेलं असते. तो काय प्रकार आहे? तुम्हाला मी मगाशी सांगितलं की सत्यशोधक चळवळीचा जो पेठेत वारसा आहे, प्रत्येक माणसाच्या रणारणात सत्यशोधक चळवळ बनलेली. म्हणजे मैताच्या ह्याच्या पावतीवर मागं जीवन जगण्याबद्दलचं मार्गदर्शन हे जगात कुठं नसेल. ते अजून देतात. तर आता आपण तुमच्या कारकिर्दीकडे वळूयात. तर तुम्ही स्वतः कॉम्रेड आहात, तर आम्हाला हे जाणून घ्यायचं की कॉम्रेड ह्या शब्दाचा नक्की अर्थ काय आहे आणि तुम्ही कम्युनिस्ट कधी झालात? 1971-72ला दुष्काळ सदृश परिस्थिती कोल्हापूर होती. मी तेव्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं, गोखले कॉलेजमध्ये जात होतो. त्यांचा प्राध्यापकांचा एक लढा चालू होता. त्या लढ्याच्या निमित्तानं मी कॉलेजला एक दिवस निघालो सकाळी. तेव्हा PD वर्गात होतो, पदवीपूर्व वर्ग त्याला म्हटलं जात होतं. आत्ता जशी 11वी-12वी आहे तसं पदवीपूर्व वर्ग असायचा, PD त्याला म्हटलं जायचं. प्राध्यापकांची मीटिंग, मी विद्यार्थी, असे 2-4 विद्यार्थी आम्ही गेलो काय चालतं आहे बघायला. तिथं संतराम पाटील नावाचे सदस्य होते. ते श्रमिकचं नेतृत्व करत होते. विजार शेठ, करडा आवाज, पानाचा तोबरा, आणि त्यांनी जे भाषण चालू केलं संस्थाचालकाविरोधी, ते सकाळी 11ला चाललेलं भाषण 2 वाजेपर्यंत झालं. प्राध्यापकांना सवय तासभर शिकवायची, पण त्यांनी संस्थाचालकांची कशी आरेरावी आहे आणि संस्थाचालकांच्या विरुद्ध कसं लढलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं. त्या दिवशी पहिल्यांदा मला व्यवस्थेविरुद्ध राग येण्याची सुरुवात मला झाली. म्हणजे संतराम पाटलांचं पहिलं भाषण आजसुद्धा मला आठवतं आहे की त्यांचा तो बोलण्याचा धडाका. आणि त्यावेळेस आम्ही कम्युनिस्ट लाल बावट्याकडे वळलो. त्यावेळेला काय मार्क्सवाद लेनिनवाद आम्हाला माहीत नव्हता. तिथनं पुढं आमचा संबंध गोविंद पानसरे, ND पाटील, नार्वेकर गुरुजी, रवींद्र सबनीस, बापूसाहेब पाटील, KL मालाबदे, SP पाटील, या कोल्हापूर जिल्ह्याच्या चळवळी करणाऱ्या दिग्गज लोकांशी संबंध आला. त्या दिग्गज लोकांचं वैशिष्ट्य असं नवीन मुलगा दिसला की त्याला पुस्तक भेट देणं, वाचायला लावणं, विचार करायला लावणं आणि त्याला प्रश्न देऊन आपल्याशी समरस करणं. त्यामुळं आम्ही त्या कम्युनिस्ट चळवळीकडं केव्हा ओढलो हे आम्हाला सुद्धा कळलं नाही. कम्युनिस्ट असणे नक्की काय समाजाला अलीकडं माहिती नाही. डाव्या चळवळीमध्ये मार्क्सवाद लेनिनवाद ज्याला समजतो तो कम्युनिस्ट पक्षाकडे वाटचाल करतो. कम्युनिस्ट पक्षाच्या सभासद झालेल्या माणसाला कॉम्रेड म्हटलं जातं. जगात सगळ्या पदव्या पुढे येतात, कम्युनिस्ट चळवळीत आल्यानंतर पदवी मागे येते. एक कॉम्रेडचा अर्थ काय, ते ओरिजिनल शब्द आहे जर्मन. मार्क्सनं हे तत्त्वज्ञान दिलं. मार्क्स आणि एंगल्स या दोघांनी जगातलं तत्त्वज्ञान दिलं. मार्क्सनं मुख्य तत्त्वज्ञान दिलं, एंगल्सनं त्याला पूरक तत्त्वज्ञान दिलं. ह्या तत्त्वज्ञानाच्या आधारावर राजकारण करणारे जे लोक पक्षात सभा असतात त्यांना कॉम्रेड म्हटलं जातं. कॉम्रेड म्हणजे भाऊ. भावाचा अर्थ आपल्या भाषेत रक्ताच्या नात्याचा, पण आमच्या भाषेत विचाराच्या नात्याचा. जगातले जेवढे कम्युनिस्ट आहेत ते सगळे आमचे भाऊ. मग अमेरिकेला कॉम्रेड असो, रशियातला असो, चीनमधला असो, जपानमधला असो, हिरोशिमा नागासाकीतला असो, ते सगळे आम्ही विचाराने एक आहोत म्हणून आम्ही कॉम्रेड आहोत. आणि कॉम्रेड माणूस कुठलाही कॉम्रेड जगातला, आता सगळ्या एवढ्या भानगडी एवढे देशात जगात बदल चाललेत
कम्युनिस्टांचा पाय कुठे फिसकला आहे का बघा. वैज्ञानिक जाणीव ज्याची प्रगल्भ होईल तो विकासाकडे वाटचाल करत असतो. याच्यावर आमचा विश्वास आहे. म्हणजे कम्युनिस्टांचा. म्हणून आम्ही आज कम्युनिस्ट पक्षात आहोत. आता जसं तुम्ही उल्लेख केलात की गोविंदराव पानसरे, एन डी पाटील यांसारख्या लोकांसोबत तुम्ही काम केलेलं आहे, तर त्यांच्याबरोबरचा तुमचा अनुभव कसा होता? कारण गोविंदराव पानसरेंचं सुद्धा शिवाजी पेठेत वास्तव्य होतं. पानसरेंचं एक वैशिष्ट्य आहे. शिवाजी पेठेच्या 8 नंबर शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. शिक्षकी पेशा असल्यामुळं एका बाजूला कम्युनिस्ट पक्षाचं काम करत असताना वैयक्तिक जीवनात ते शिक्षकी पेशाचं काम करत होते. ते ज्या ठिकाणी राहत होते ते विद्यार्थी कामगार मंडळसुद्धा त्यांनी स्थापलेलं आहे. म्हणजे सरला तालमीच्या वरच्या कोपऱ्यावर तिथं विद्यार्थी कामगार मंडळ आहे. त्यांचा जो तिथं राहणीमानाला वकूब होता त्यातनं तिथल्या विद्यार्थी कामगार मंडळ स्थापलं. आजही ते उपलब्ध आहे. आणि पानसरे समाजभिमुख व्यवहार करत असल्यामुळं ते रोज ज्यावेळेला बाहेर पडायचे ते नजीकच्या माणसात जाऊन चहा पिऊन विचारत चर्चा करायचे. हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. आता पानसरे कुठं राहतात असं सांगायला त्यांचं घर माहीत नसतं, पण तो शिवाजी पेठेत विद्यार्थी कामगारांवर राहतात असं त्यांना सांगितलं जातं. त्यानंतर ते नगरपालिकेत स्वतः कर्मचारी होते. म्हणजे शिक्षकी पेशात काम केलं तसं नगरपालिकेत त्यांनी काही दिवस काम केल्यामुळं एका बाजूला कम्युनिस्ट पक्षाचं काम आणि उपलब्धतेनं ते काम केल्यामुळं लोकांच्याशी अतिशय जवळचा संबंध पानसरेंचा होता. तर कोल्हापुरात महाकाली, फिरंगाई, चंद्रेश्वर, उभा मारुती असेल, वेताळमाळ असेल आणि बाबूजी माल या ग्रामदैवतांबरोबर लोकांच्या भावना जुळलेल्या आहेत अजून. आणि तिथं अजूनसुद्धा तिथले सण आणि तिथल्या जत्रा वगैरे ज्या असतात त्या अजून मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या जातात. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? शिवाजी पेठेमध्ये ही ग्रामदैवत आहेत. मुळात शिवाजी पेठ ही शेतकऱ्यांची. म्हणजे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की कोटकरी वतनाची शिवाजी पेठ. म्हणजे कोटकरी वतन याचा अर्थ शेतकरी. कोटकरी वतन कोणाला मिळालं? छातीचा कोट कोण लढले त्यांना. कोण होते हे? छत्रपती मराठी साम्राज्यातले सैनिक यांचं असल्यामुळं ही जी ग्रामदैवत आहेत यांची ग्रामदैवत ही सगळी महाकाली असेल, फिरंगाई असेल, वेताळमाळ असेल, चंद्रमहाल असेल, बाबूजी माल असेल, या वैशिष्ट्य काळकाई असेल आणि उवामारुती असेल, ही सगळी जी ग्रामदैवत आहेत याच्याशी समाज अतिशय नतमस्तक आहे. यांच्या सगळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात. पण याच्यात कुठंही म्हणजे परंपरेनं सांगितलेल्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ शिवायचं न शिवायचं असलं का नाही. सामान्य माणसाचे सामान्य दैवत आहेत आणि सामान्य माणसं त्याच्याशी एकरूप झालेली आहेत. म्हणजे बाबूजी मालचं वैशिष्ट्य बघा. बाबूजी मालचे भक्त कोण आहेत? बहुजन समाज आहे. तिथं त्या दर्ग्याला नतमस्तक होताना पहिल्यांदा गणपतीला नतमस्तक व्हावं लागते. ते गणपतीची मूर्ती कुणी ॲक्सेप्ट केली? ज्यांना असं म्हणतो आहे आपण त्यांच्याने आमचं जमत नाही त्याने ॲक्सेप्ट केली. ते सुद्धा जाताना त्याला हात लावून जातात हात. म्हणजे याचा अर्थ समाजाचं एकसंगत्व तयार करणारी ही ग्रामदैवत आहेत. कोल्हापुरातला मोहरम, पेठेतला मोहरम हा तसा सण मुसलमानांचा परंतु 100% लोक मुस्लिम आहेत तर लोक हा मोहरमचा सण साजरा करतात. खाई फोडतात हे ते मुस्लिम नाहीत, हिंदू लोक खाई फोडतात. हे कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे. कोल्हापुरात सामाजिक विषमता मोडून काढण्यात सत्यशोधक चळवळीनं प्रयत्न केलेला आहे. त्याचं हे प्रतीक आहे. ह्या संकल्पना अचानक आलेल्या नाहीत. ह्याला शाहू महाराजांनी सत्यशोधक चळवळीची परंपरा कोल्हापूर टिकवली. ती लोकांनी ॲक्सेप्ट केली आणि लोकांनी समाज जीवनाचा भाग झाली. हे त्याचं प्रतीक आहे. कोल्हापूर शहर आता धार्मिक शहर आहे का असं म्हटलं जातं आहे, पण प्रत्यक्षात समाजभिमुख शहर आहे म्हणायची पाळी येत्या. म्हणजे शक्तिपीठ किती मोठं असलं ते माणसं इथं जातीच्या पातळीवर, धर्माच्या पातळीवर प्रचंड प्रयत्न करून इथं जाती संघर्ष होत नाही, केला जात नाही. केलेला त्या ठिकाणी मोडून काढला जातो. सर, आता जो काही इतिहास आपण ऐकला, तुम्ही सांगितला, तर या इतिहासातून आजच्या पिढीने किंवा आजच्या तरुणाईने, आमच्या जनरेशनने या इतिहासातून काय आत्मसात करून घ्यायला पाहिजे? आणि कोल्हापूरची परंपरा असू दे, शिवाजी पेठेची परंपरा असू दे, हे तालमींची जी परंपरा आहेत किंवा जे तालमीची प्रथा आहे पूर्ण, जे वस्ताद संस्कृती होती, आणि ह्यातून सगळ्यातून घेऊन पुढं काय केलं पाहिजे? अजून माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक शांतता ही इसेन्शियल गरज आहे, अत्यावश्यक गरज आहे. सामाजिक शांतता, लोकाभिमुख शांतता कशी टिकवावी याच्या ह्या परंपरा प्रतीक आहे. हे समाजजीवन एकसंग ठेवण्याची जी परंपरा आहे ती साहित्य, संस्कृती, कला क्षेत्राच्या माध्यमातून टिकवणं, विस्तारणं हे नव्या तरुणासमोर आव्हान आहे. सामाजिक सलोखा हा कोल्हापुरात आहे आणि हा सामाजिक सलोखा टिकवायचा असेल ह्या परंपरांचा आदर करायला पाहिजे आणि ह्या परंपरा द्विगुणित करणं हेच आपल्यासमोर आव्हान आहे. आणि ह्या द्विगुणित करायचं असेल नव्या तरुणाने समजून घ्यायला पाहिजे. आपला इतिहास ज्याला माहिती आहे
तो भविष्याचं स्वप्न स्वीकारू शकतो आणि भविष्याच्या स्वप्न ज्याचं करण्याचा प्रयत्न करील तो वर्तमान जीवन प्रभावी जगू शकतो. पण इतिहास हा माहिती असलाच पाहिजे असं तरुणानं समजलं पाहिजे. नव्या तरुणांना माझं आव्हान आहे, या कोल्हापूरच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय परंपरा समजून घ्या आणि आपल्या भावी जीवनाच्या आयुष्यात जे सुजलाम सुफलाम करायचं असेल ह्या परंपराचा आदर करून त्या द्विगुणित करण्याचा प्रयत्न करा. खरंच खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि शिवाजी पेठेचा आणि तसंच कोल्हापूरचा इतिहास आम्हाला सांगितलात. जो इतिहास प्रेक्षकांना कळणं गरजेचं होतं आणि हा इतिहास आजपर्यंत कुठल्याच लोकांना किंवा आजच्या तरुणाईला तर माहीतच नव्हता आणि हे गरजेचं होतं की हा पडद्यामागचा इतिहास लोकांसमोर यावा आणि तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल आम्ही आभारी आहोतच. आभारी आहोत आम्ही. म्हणजे इव्हॉल्विंग संडेच्या टीमबरोबर आज प्रत्यक्ष भेट झाली. मला अभिमान वाटला की कोल्हापूरचा इतिहास समजून घेणारी नवी तरुणाई आहे. लोक म्हणतात तरुणाई भरकटलेली आहे, पण या ठिकाणी मला खात्री झाली नवी तरुणाई आमचा इतिहास समजून घेईल आणि इतिहासाच्या पाऊलखुणांचा विचार करून नवा भारत घडवण्यात ते पुढाकार घेईल याचा माझा विश्वास आहे. आणि हा एपिसोड बघा, माझ्याकडून काही जर राहिला असेल मला सूचित करा आणि ह्या अनुभवाचे बोल आहे ते, आणि म्हणून आपण आपला इतिहास समजूनच घेतला पाहिजे अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. तर आज आपण जसा शिवाजी पेठेचा इतिहास जाणून घेतला तसंच अजून कोल्हापुरातील पेठांचा इतिहास जाणून घेण्यासाठी इव्हॉल्विंग संडेच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या पेठेचा इतिहास जाणून घ्यायचा आहे हे आम्हाला आमच्या कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.